फायनली आम्ही आलोय का पाहून घ्या बघा. रामेश्वरम मध्ये एंट्री करतोय आता काही क्षणातच. पण आम्ही बघा समुद्र जिकडे नजर जाईल तिथवर पाणीच पाणी. हे पहा राम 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 राम. जय महाराष्ट्र. गुड मॉर्निंग. आम्ही आत्ता कोराई कॅनल केलंय, मदुराई केलंय. आत्ता म्हणजे काल मदुराईला होतो. मदुराईला काही व्हिडिओ झाला नाही, मोबाईल अलाउड नव्हता, उशीर झाला आणि आम्हाला पटकन पुढे यायचं होतं. मीनाक्षी देवीचं दर्शन केलं आम्ही काल. तर झालं आता आम्ही रामेश्वरमला चाललोय. मध्ये वाटेत थांबलोय आम्ही. आत्ता गेले 4 दिवस आम्ही मराठी बोललोच नाही. आम्ही 3-4 जण मराठी बोलतोय. आम्हाला कुठला माणूस हिंदी बोलताना भेटत नाही, मराठी बोलताना भेटत नाही. सगळं आमचं खुनाखुनी चाललंय. जसे आम्ही मुख्य आहेत आणि ते पण मुख्य आहेत. काही कळतच नाही आम्हाला. आमचं 4 दिवस झाले मराठीत कोण नाही भेटत, मराठी माणूस नाही भेटला आम्हाला. काल एक बीडचा माणूस भेटला होता, मुलगा होता. बरं वाटतं अशी बोलून. व्हिडिओ बनवत होता पण व्हिडिओ बनवायला मोबाईलला अलाउड नव्हता, मंदिरात भेटला होता. तर आम्ही आता रामेश्वरमला चाललोय. चला आता रामेश्वरममध्ये भेटू आपण. अलाउड असं नाही तर नसं, पण आता हे वाटत तर बनवू आपण व्हिडिओ. चला. काय प्रॉब्लेम काय बा? हा सर पुढं काय सीट. हा सर पुढं. बस बसले. ओके चला. आता दाजी ड्रायव्हिंग करतायत. पार्किंग बंद करा. हा चलो. काय होतंय? पुढं काय नाही, काय नाही. सीट मला पुढं पाहिजे. ड्रायव्हर का भिताडे मग तुम्ही दगाड डोंगरातलं. डोंगरातलं दगाड माळवाडीच्या. लय ना पुढं लोट मागे. ओके लोट आहे तुम्ही मग पुढे ओढायला तुम्ही सगळं तुम्हीच करताय दाजी. चला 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 चला. शिंदे ओ शिंदे. ज्युनियर शिंदे कुठे? जमलं का? चला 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 चला. उशीर होतो उर का. त्याच्यामध्ये कसं निघून ठेव. ज्युनियर शिंदे राम राम. मन रे. राम राम म्हणलं. बरच खाल्लंय का नाही काय काल? रात्री हा मोठ्या ठसून. हा राम राम. आता किती रामेश्वरम किती आहे? बघा ना याच्यात माझ्याकडे ते व्हिडिओ चालू आहे का आता? रामेश्वरम आम्हाला किती किलोमीटर इथून? 97. दिसत नाही व्यवस्थित. गाडी हलू नका गाडीला. 91 किलोमीटर आम्हाला रामेश्वरम आता. 91 किलोमीटर. हे लाईव्ह घ्यायची का एखादी? होय का लाईव्ह. चला. ओ मॅडम गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. चला रामेश्वरम. तर नाश्ता वगैरे झालाय आमचा. वसंत थाम्समध्ये आम्ही नाश्ता केला आहे. डोसा, इडली, मेदूवडा, मस्त जेवण नाश्ता झाला आमचा. तर दाजी आले, बिल भरले दाजींनी आत्ता. ठीक आहे आलेत बघा. आम्ही निघालो आता नाश्ता वगैरे करू. जा व्यवस्थित नाश्ता योग्य. ओके बैठ नाही का? ओके हां ओके. काही दिशी लावून आला काय?
हा इथं भेटत नाही. दिशी लावून आला काय हा ओके ओके काय पिऊन आलाय मस्त जेवण झालं नाश्ता झाला आता आमचा आता निघालो रामेश्वरमला तर आता कुठे आलोय आम्हालाच नाही माहिती आम्ही तर पाहतो आम्ही कुठं आलोय आणि रामेश्वर इथून कुठे आहे रामेश्वर किती लांब आहे रामेश्वर आम्हाला कळलं म्हणजे सर रामेश्वरम रामेश्वर रामेश्वर किधर सीधा सीधा जाने ना कितना किलोमीटर है इधर से अराउंड 50 किलोमीटर 50 किलोमीटर ओके थैंक यू और धनुष्यकोडी वो जाएगा तो 60-70 किलोमीटर 60-70 किलोमीटर का ओके ओके थँक्यू बरोबर चाललो आम्ही आता रामेश्वरमला स्ट्रेट रामेश्वरम आहे तिथून हो आई सर बरोबर चाललोय आपण बरोबर आहे चला भेटी घ्या. हां चलो थोडं घ्या. हां अरे यार ह्या गावाचं नाव नाही विचारलं आम्ही हा, चल आता कुठे विचारलं बसतो हाय बरोबर चाललं आमचा प्रवास असं बघा माग रोडवर येताना गाडी बघा आता. ओके. फायनली आम्ही आलोय का पाहून घ्या बघा रामेश्वरम मध्ये एंट्री करतोय आता काही क्षणातच पण आम्ही बघा समुद्र जिकडे नजर जाईल तिथवर पाणीच पाणी हे पहा हे पहा ए येऊ नको रे इकडे समुद्रात नजर जाईल तर पाणीच पाणी खूप छान वाटलं खूप क्लायमेट भारी आहे वातावरण एक नंबर वातावरण आहे इथं नक्कीच भारी वाटलं मला तर खूप भारी वाटलं अजून तर रामेश्वर आणखी थोडंसं पुढे थोडंसं एक 10-20 किलोमीटर पुढे आमचं रामेश्वरला जायचं आता हे पाहू शकता तुम्ही समुद्र पाहून घ्या समुद्र हे पहा शूटिंग फोटो शूटिंग चाललंय फोटोशूट चाललंय आमच्या दाजींचं कसं काय लय भारी वाटतंय राव बरं वाटतंय. बीचवर आलो आपण वरती. हा ती एक खाडी ती एक खाडी ती एक खाडी सगळ्या खाड्याच्या त्या. समुद्र आहे सगळा काय हे मॅडम हा लय मस्त वाटतंय राव आलतो मी 2012 मध्ये आलतो पण आता खूप दिवसात आलो त्यामुळे भारी वाटतंय गाई त्याला बायकोला घेऊन आलो होतो आणि खरं सांगू का ज्यावेळेस मी आलतो ना इकडे त्यावेळेस बायको लय रुसली होती माझ्यावरती लय चिडचिड व्हायची माझी आणि बायकोची फिरायचं नाव काढलं ना लय चिडचिड व्हायची आता आहे ना आता बायको खुश आहे त्यामुळे काय अडचण नाही रुसवा निघाला फायनली माझ्या बायकोचं बघू तरी एकदा विचारून रुसवा निघालाय का म्हणून दाजी समुद्र शांत आहे खावायला भारी वाटते लाट असं खा मागच्या चालतो आम्ही असे लाट आहे नाव भारी वाटायचं तर आता बायकोला विचारतो बर रुसवा निघाला अरे रुसवा निघाला का सांग की हा नक्की हा आता मागच्या वेळेस मी रामेश्वरला आलो त्यावेळेस तू रुसली होती फुगली होती त्यावेळेस तू ना म्हणून विचारतोय हो काय नाही निघाला निघाला ना ओके हां सांगा भाऊजी काय म्हणले आता दादा काय म्हणला समोर जायचं आणि डाव्या हाताला गाडीत पार्किंग बर समोर समुद्राला उड्या करायच्या तिथून मग तिथं कुंड आहे कुंडापाशी म्हणजे 200-300 रुपये आंघोळ्या करून देतो पण तसं बरं. काही म्हणायचं नाही आपलं आपणच करायचं काय आणलं? चालतं ठीक आहे